नागराज दादा जेऊरला आलता आणि मग त्याने मम्मीला फोन केला की तू आता जेऊरला येऊ शकतीस का. मला वाटलं पुन्हा ऑडिशनच असेल, काय असणार आहे, पुन्हा तेच तेच करायला लावणार ही माणसं, तेच तेच करायचं आपण पुन्हा. मग नागराज दादा मम्मी पप्पा एकदम आले आणि नागराज दादा म्हटलं मला तुम्हाला आज खरंच महत्त्वाचं बोलायचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. मग तो म्हटला की रिंकूचं सैराटसाठी सिलेक्शन झालं आहे हिरोईन म्हणून. नागराज सरांनी आज तुला कुठली बातमी दिली? माझे सिलेक्शन काय कसं काय म्हणाले? की सैराट पिक्चरसाठी सिलेक्शन झालं. कसं वाटतं? छान. आणि मग मला वाटतं की मी जवळजवळ 1 वर्षानंतर 14 डिसेंबरमध्ये तिला ही गोष्ट सांगितली की मी तुझं सिलेक्शन केलं आणि तू हा रोल करते. तो खरंच 16 डिसेंबर 2014 हा दिवस माझ्यासाठी खूप खूप मोठा होता. सिलेक्शन झालंय आम्हाला आज आभाळ ठेंगणं झाल्यासारखं वाटतंय. आता सिलेक्शन होईपर्यंत जे बी काय कष्ट घेतलंय ते तिच्या आईचं श्रेय आहे. या निमित्तानं तुम्ही रिंकूला काय सांगाल? की जीवनामध्ये कोणत्याही प्रकारची संधी एकदाच मिळते आणि जी संधी मिळते त्याचं सोनं करून दाखवणं हे आपल्या हातात असतं. त्यासाठी वाटेल तेवढे कष्ट सोसायची आणि करण्याची तयारी ठेवली पाहिजे. जेव्हा मला असं काही सुचत नव्हतं की अरे आपलं म्हणजे फिल्मसाठी सिलेक्शन झालंय, इतकं इतकं भारी वाटलेलं की मी म्हणजे सांगू शकत नाही की तो आनंद काय असतो हे त्याची त्यालाच माहिती. आणि आर्चीचं कॅरेक्टर ज्या पद्धतीने मी कल्पना केली होती, लिहिलं होतं की ते एक स्ट्रॉंग, बिंदास, बेधडक आणि तरीही तिच्यात एक काहीतरी त्याला म्हणू ना की ऑफबीट पद्धतीचं सौंदर्य आहे. आणि रिंकूच्या डोळ्यात ते आहे. टिपिकल सौंदर्याच्या सगळ्याच ज्या संकल्पना आहेत, जी लक्षणं आपण मानतो, तर त्याच्याशी जुळणारी लक्षणं रिंकूची नव्हती, पण तरी ती सुंदर आहे. निखिल सरांना मात्र काय कोणास ठाऊक, त्यांना खूप कॉन्फिडन्स होता माझ्याबद्दल. तर ते म्हणले छान आहे, तुला आवडले ना? मी म्हटलं हो, मला वाटतं की रिंकू करेल. शूटच्या वर्षभर आधीच रिंकूचं कास्टिंग झालं, पण आर्ची इतकंच महत्वाचं असणारं परशा, सल्या यांचं कास्टिंग मात्र अजून झालं नव्हतं. छान दिसणारा तरी सिम्पल, म्हणजे तो परशाचं जसं कॅरेक्टर आहे की त्यात एक जेन्युइन काहीतरी त्याच्या स्वभावात गोष्ट पाहिजे होती. आणि त्यासाठी इतकी मुलं बघितली, इतके फोटो, की ज्या मुलांना माहिती नसेल की आम्ही त्यांचे फोटो घेतलेत. फेसबुकपासून सगळीकडे आम्ही बघायचो. मी अनेक लोकांना सांगून ठेवलं होतं की परशासारखा अशा अशा वर्णनाचा कोणी पोरगा तुम्हाला दिसला, वाटला की हा या रोलसाठी चांगला वाटेल, तर मला प्लीज फोटो पाठवा, असं सगळ्यांना सांगितलं होतं. आणि मी असंच एकदा सुट्टीवर गावी आलो होतो जेऊरला आलेलं असताना मी बाईकवरती पेठेत गेलो होतो. त्यावेळेस मला आकाश जेऊर रेल्वे स्टेशनच्या बाहेर एक पेठेतच, मेन पेठेत 3रं-4थं दुकान आहे आकाशच्या मित्राचं, आणि तो माझाही मित्र आहे सोमनाथ साळी. त्याच्या दुकानात सोमनाथ स्टोव रिपेअर करत होता आणि त्याच्या बाजूला एका छोट्या स्टूलावरती आकाश बसला होता. आणि मी माझी मोटरसायकल उभी केली आणि मी तिथून काही क्षण न्याहाळलं आणि मला तो असा एकदम गोरापान, डोळे सुंदर असलेला मुलगा दिसला. तो म्हणजे आकाश ठोसर. जेऊरला 5 वर्ष राहिलो मी, म्हणजे कुस्ती शिकत होतो. तर कुस्ती शिकता शिकता असंच, म्हणजे तिथं माझे बरेच मित्र पण आहेत. तर असंच एकदा एका मित्राच्या टपरीवर बसलो होतो, छोटीशी टपरी होती, त्याच्यात तिथं बसलो होतो. टुकार पोरांसारखंच बसलो होतं म्हणा ते. पण तिथं बसला असताना असंच भूषण दादा आहे, त्यांनी मला असंच एकदा पाहिलं. पण ज्यावेळेस त्यांनी पाहिलं, तो माझ्याकडे डायरेक्ट नाही आला, म्हणजे समोरून 2-3 वेळा इकडे गेला. तो बघत होता, म्हणजे माझं काय लक्ष नव्हतं त्याच्याकडे, किंवा मला माहितीही नव्हतं की तो नागराज मंजुळेचा भाऊ आहे किंवा काय. रस्ता क्रॉस करून जवळ आलो, सोमाशी बोललो आणि सोमाला बोलता बोलता त्या मित्रालाही हातात हात दिला. म्हणला, मी विचारलं जरा कुठला आहे काय. मग त्यानं सांगितलं की मी जेऊरच्या तालमीत होतो 5-6 वर्ष, 1 वर्षानंतर पुन्हा आलो आहे, मी पुण्यात वाकडला राहतो वगैरे, असं त्यानं सांगितलं. मला एकतर विचित्र वाटलं की हा कोण माणूस आहे, माझ्याबद्दल का विचारतोय किंवा कशाबद्दल हे सगळं विचारतोय. नंतर सांगता तो म्हणला की मी असं फिल्म मेकिंग करतो किंवा काय. अच्छा ठीक आहे म्हणलं. मग तो 1-2 मिनिटासाठी साईडला गेला. तेवढ्यात माझा मित्र आहे सोमा म्हणून, त्यांनी मला सांगितलं की अरे हा नागराज मंजुळेचा सक्का भाऊ. काय म्हणलं, नागराज मंजुळेचा भाऊ? तर म्हणजे थोडं हे झालं की यार त्याचा भाऊ मला बोलतोय, मला नाव बी विचारतोय. तर तेवढ्यात तो परत आला आणि मला विचारायला लागला की तुला फिल्ममध्ये काम करायला आवडेल का किंवा काय, असं तसं. आम्ही सैराट एक मराठी मूवी करतोय, तर त्यासाठी ऑडिशन घेऊ. तर तू म्हणजे फक्त ऑडिशन दे, काय होईल ते होईल. आता मला त्यावेळेस खरं सांगतो, ऑडिशन काय हे माहितीही नव्हतं, की ऑडिशन कसं देतात, काय केलं पाहिजे हे अजिबात माहिती नव्हतं. आणि मी त्याच ठिकाणी त्याचे एक 3-4 फोटो काढले आणि त्याला सांगितलं की मी हे अण्णांना फोटो व्हॉट्सअप करतोय आणि बघू अण्णांचा काय रिप्लाय येतो आणि तुला फोन करेल नंतर मी काय असेल तर. ठीक आहे बोललो, चालेल. पण त्यावेळेस मी खूप खुश होतो, कारण असं कधीतरी मनात थोडी छोटी इच्छा होती की कधीतरी आपल्याला फिल्ममध्ये काम करायला भेटलं पाहिजे किंवा काय. आणि तो माझ्या गावात राहिल्यामुळं खरं तर तो मूळचा गावचाच आहे, आईवडील त्याचे, आणि त्याच्या भाषेमुळं
तो अधिक जास्त दादाला वाटले की तो म्हणजे ह्या रोलसाठी आणि त्याला भाषा वगैरे सगळंच हे असल्या कारणानं खेड्यातलाच असल्यानं आणि तरी तो एक डिसेंट छान जसा की परशा गोरा हवा होता, थोडा असा दिसायला असा सुंदर टिपिकली हवा होता. तशा सगळ्या लक्षणांना तो उतरतोय असं दादाला वाटलं आणि दादानं मला व्हॉट्सअप फोटो केले आणि फोन करून सांगितले की तू व्हॉट्सअप बघ, असं असं की मला इंटरेस्टिंग वाटतंय. तर ते मी फोटो बघितले, तर मला खूप इंटरेस्टिंग वाटले, पण तो जाडजूड होता आणि त्याच्या चेहऱ्यावर अजिबात असा एक म्हणून एक ॲक्टिव्हपणा जो पाहिजे होता तसा नव्हता. त्याचे खूप असा डल त्याच्या जेस्चर पोश्चरमध्ये होतं. तर एक दिवस असंच कुठेतरी लग्नात गेलो होतो मी. मला आठवतं म्हणजे मी नाचत नव्हतो, सगळे नाचत आहेत, मी आपल्या साईडला जाऊन कुठेतरी बसलो होतो. मला ते कसं तरी लाजबीज वाटत होती. तर त्यावेळेस दादाचा फोन आला अचानक, भूषण दादाचा, आणि मला म्हणला की तुला अण्णांनी ऑडिशनसाठी बोलवलं. मी इतका खुश झालो, तिथून उठून मी डायरेक्ट वरातीत गेलो नाचायला. म्हणजे मला इतका खुश झालो तर मी सुटलो होतो तिथं, म्हणजे तिथंच मी फुल. त्याला पहिल्यांदा जेव्हा बोलवलं तर आठवते ते पुढारी टाईप खादी शर्ट घालून आलता आणि जरा गुबरू होता तो, वजन त्याचं जास्त होतं थोडंसं. त्याला तिथं बोललो, त्याला काही करून दाखव असं म्हटलं तर त्याला तो खूपच घाबरला होता. त्याला काय करता येईना, काय होईना. मागे चिठ्ठी कसली आता काय दिली नाही? चिठ्ठी नाही मागे आहे ती माझ्या मामाची पोरगी काय माझ्याकडे चिठ्ठी नाही. आकाश कुस्ती शिकत होता. अभिनयाचा अ सुद्धा त्याला माहीत असण्याची शक्यता नव्हती. ऑडिशनच्या नावानंच तो पुरता गांगरून गेला होता. मग माझ्या डोक्यात आलं की याला मोकळं करण्यासाठी ना म्हटलं तालिमीचं सगळेच गावाकडून असल्यानं माझा दुसरा धाकटा भाऊ जो आहे तो चांगला पहिलवान असल्या कारण कुस्तीची चांगलीच मला पण आवड आहे. लहानपणी तर सगळीच कुस्ती खेळले. तर मग त्याला कुस्तीबद्दल बोललो की काय कसं खेळतो, काय खेळतो, कुठले पहिलवान काय. जो 1.5 तास कुस्ती चालू होती. मग म्हटलं तू दादावर कुस्ती खेळशील का? तर त्याला एकदम झटकन तयार झाला. म्हटलं हा खेळतो. आम्ही तिकडंच गाद्या वगैरे सगळ्या घरातल्या गाद्या आणून टाकल्या आणि त्यांची कुस्ती लावली आणि मग कुस्ती एकदमच खुलला आणि खेळायला लागला एकदम. म्हणजे त्याच्या सगळ्या ताकदीनिशी, शक्यतानिशी कॉन्फिडेंटली तो कुस्ती खेळायला लागला. कुस्तीचा डाव खेळता खेळता आकाश चांगलाच खुलला. तो अनेक डावांची माहिती सांगू लागला. हा डाव कुठला, तो डाव कुठला. आम्ही ते सगळं पिक्चरचं सोडूनच दिलं आणि मग सगळे विचारायला लागले की हा कुठला डाव आहे. तर तो डाव आम्हाला सांगायला लागला. कदाचित त्याला ते एकदम ड्रायव्हिंग सीटवरती आल्यासारखं वाटलं आणि त्याला कॉन्फिडन्स त्याचा मिळाला. मग तुला चांगलं आपटलेलं कोण आपटलंय असं आतापर्यंत? तुला आठवतं की ह्याने चांगला आपटला, म्हणजे तुला पण आवडला त्याचा डाव किंवा ह्याने मला चांगलं हे केलं? गेम मध्ये गेलो मला सॉरी भरले त्याने. चित केलं. तो इतका असा जरा मला डल वाटत होता. मला वाटलं की यार हा करेल नाही करेल, म्हणून मी त्याला जरा कमी बोललो आणि म्हटलं ठीक आहे जा. तो गेल्यानंतर परत असं वाटलं की यार छान दिसतोय. मला वाटतं ह्यावर कष्ट घेतलं तर हा दिसेल, हा परशा वाटेल असं आम्हाला वाटायला लागलं. आणि आम्ही चर्चा केली सगळ्यांनी आणि त्याला परत फोन केला लगेचच आणि अगदी तो कुठेतरी जवळच पास गेला असेल, त्याला परत बोलून घेतलं. 1-2 किलोमीटर लांब गेलो असं मला परत दादाचा फोन आला की अरे असं असं झालं परत. तर मला परत त्यांनी कपडे चेंज करायला म्हणजे कॉस्ट्यूम थोडेसे हे केले, कसा दिसतोय काय, फोटोजही काढले. अण्णाने ओळखला असेल ह्याला काय भांडणाचं सांगावं, दुसरं काय करणार पण नाही. याला रडायला सांगितलं रडणार नाही, याला हसायला सांगितलं हसणार नाही. चिठ्ठी म्हणून परशा. कसली चिठ्ठी? मला शिकवतो ती चिठ्ठी बघितली. माझी कसली चिठ्ठी? अर्चिन गेलेली चिठ्ठी ती माझ्या मामाची पोरगी ती. असली म्हणून काय झालं माणूस पोरगी? त्याला सांगितलं की तुला वजन कमी करायला लागेल, एक कमीत कमी 8-10 किलो तुला वजन कमी करायला लागेल, तू करशील का? तो म्हटलं नक्की करतो. मला कधी करतो? मग मी त्याला सांगितलं की तू इथंच राहिले आणि तो कपडे घेऊन आला आणि घरी त्याने सांगितलं होतं की तालमीत चाललो आहे आणि तालमीत सांगितलं होतं की इकडे घरी आहे. माझ्या डोक्यात एकच होतं की मला वजन कमी करायचं आहे. मला काही म्हणजे पुढे ते घेऊ नाही घेऊ ते पुढची गोष्ट आहे, पण त्यांनी आत्ता मला जे सांगितलं ते मी करून दाखवणार. सकाळी 4ला उठायचं रोज. 4ला उठून रनिंग तर दिवसातून मला वाटतं एक 14 किलोमीटर रोज रनिंग करायचं मी. 14 किलोमीटर रनिंग करून बाकीचे एक्सरसाइज करायचो. म्हणजे 2-3 तास सकाळी संध्याकाळी 2-3 तास. त्यानंतर खाण्यावर कंट्रोल. खाणं म्हणजे अजिबात नाही. मम्मी ओरडायची यार काय चाललं आहे तुझं, खराब होत चाललं आहे, खात नाही पित नाही काही नाही. तर त्यांना काही सांगितलं नाही माझं पुढचं काय नाही. आणि एक मला वाटतं खूपच कमी कालावधीत अगदी 10-15 दिवसात त्यानं एक 7-8 किलो वजन कमी केलं. एक वजन कमी करणं एक भाग होता, पण त्याचं इतक्या प्रेमानं इतक्या श्रद्धेनं तो ते कष्ट करत होता. ते बघूनही मला खूप छान वाटलं. आकाशवर जास्त काम करायला लागलं खरं तर सगळ्यात, कारण की तो खूपच आबोल आहे, खूप कमी बोलतो. म्हणजे बोलण्याची त्याचं घेणं देणंच नाही. म्हणजे पहिलवान असल्या कारण असेल किंवा तर ज्यावेळेस ऑडिशनला गेलो होतो
आणि रिंकू त्यावेळेस तिथंच होती, घरीच होती. तर फर्स्ट टाइम त्यांना तिथे भेटलो. तर आकाश एकदम पहिलवान तालमीतला असा एकदम गट्ट्या होता आधी. मग त्याने विचारलं, नाव विचारलं. मी सांगितलं रिंकू राजगुरू. अच्छा, काय करते? मी म्हटलं मी कॉलेजला आहे. म्हटलं तू ह्या फिल्मची हिरोईन आहे का? म्हटलं नाही. म्हटलं हे सगळे आहेत ना, मी ह्यांच्याच टीममधली. तीच तिच्या स्वभावाप्रमाणे नाही मी नाही असं तसं तिथे बरोबर तिने टाकाटाकी केली मला. रिंकूला मलाही फर्स्ट टाइम काहीतरी करायला सांगितलं होतं. मला वाटतं काय बघतोय र तो जो हा खो खोचा सीन आहे. काय बघतो? कुठं काय? कुठे काय? मग माझ्याकडे कशाला बघतोय? मी कुठं बघतो तुझ्याकडे? तूच कशाला बघते माझ्याकडे? मी बघित नाही तर काय पण करेन. मी पण बघ नाही तर काय करेल. नुसतं नको बघू. मी कुठे म्हणलं मला? आणि त्याच्यावरती खूप काम करायला लागलं, पण सगळ्याला भीती वाटायची. मलाही वाटायची की हा कसा करेल, पण त्याच्यावर मी खरं बर्डनच दिलं नाही. ॲक्टिंग करून घेणं हा वेगळाच खरं तर कार्यक्रम आहे. म्हणजे तुम्ही एकदाच हे सगळं वैचारिक सगळं जे काय असतं आपल्या मनात, त्याला जर ॲक्टर किंवा एखादा जो कोणी कलाकार आहे त्याच्या डोक्यावर दिलं तर उगीच ते टेन्शनमध्ये येऊ शकतात. म्हणून मी त्याला म्हटलं काय नाही, साधं आहे, आपण करूया बिंदास. तू वजन कमी कर, छान दिस, केस वाढवायला सांगितले, त्याची जरा केस पण कमी होती, थोडे केस वाढवायला सांगितले. अशा सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी होत्या की ज्या त्याच्याकडून करून घ्यायच्या होत्या, त्या आम्ही करत होतो. आर्ची, परशा, बाळ्या ह्यांच्याच इतकी मजेशीर कथा आहे सल्याच्या निवडीची. साल्याचं पण खूप इंटरेस्टिंग कास्टिंग झालं की तो माझ्या घरा शेजारीच राहतो आणि सगळे ऑडिशन द्यायची तर तोही व्हॉट्सअपवर नेहमी काहीतरी पाठवायचा माझ्या भावाच्या. परशा भ्या वाटत नाही मला तर लय भ्या वाटतं बाबा. घरी जर कळलं ना लय हाणतं ना. मी 10वी नंतर मी ITला ॲडमिशन घेतलं करमाळ्याला, आणि तिकडे काही मन लागत नव्हतं माझं. तेवढ्यात मला कळलं की सैराटचं ऑडिशन सुरू झालेत. त्याच्या आधी पण मला वाटत होतं की फिल्ममध्ये काम करावं, कुठंतरी थोडंफार तरी दिसावं. सैराटचं ऑडिशन दिलं मी. ते ऑडिशन जेऊरमध्ये झालं, भारत हायस्कूलला. शेख अरबाज असलं नंबर 98 परत त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी ऑडिशन अकलूजला होतं. असं वाटायचं की अकलूजला पण जावं ऑडिशन द्यायला. त्यानंतर अजून पुण्यात खूप ठिकाणी ऑडिशन होतं. आणि मला खरं तर त्यावेळेसही त्याचा राग यायचा की अभ्यास करत नाही, काही करत नाही, सिनेमाचं वेड आहे. आणि लोकांना ना सिनेमा म्हटलं की लगेचच म्हणजे त्यांना वाटतं की सहज होऊ शकते, त्यात काय विशेष आहे. अभ्यास करायचं किंवा डॉक्टरला बघून डॉक्टर होऊ वाटत नाही, एखादा पोलीस ऑफिसर बघून पोलीस ऑफिसर होऊ वाटत नाही, पण ॲक्टर बघून झटकन ॲक्टर होऊ वाटतं, किंवा फिल्मचं एकूणच. तर त्याचं एक काही गणित कळत नाही, कारण की असं काहीतरी मला वाटतं समज आहे की याला काही क्वालिफिकेशनची गरजच नसते. सगळं जे काही जगातले अनक्वालिफाईड आहेत ते लोक कलाकार होऊ शकतात, असाही आपला समज आहे. म्हणजे कलेचं म्हणून एक क्वालिफिकेशन असतं, याचा कोणी विचार करत नाही. मला तसं म्हणून मला साल्याचं पण राग यायचा की अरे, आणि मी त्याला 1-2दा फोनवर पण रागावलो. अण्णांच्या मागे लागलेलं 2-3 वेळा घ्या म्हणून मला, परंतु अण्णांनी त्यावेळेस नाही म्हणले, बाबू ॲक्टिंग जमत असली तर घेऊ म्हणले तुला. म्हणजे अण्णांचं म्हणणं कसं होतं, तुला काय जमत नाही, तू शेजारचा म्हणून काय घेणार नाही म्हणले की तुला. मग मी रडून ती ॲक्टिंग करून दाखवली. मग मी भूषण दादाच्या मागे लागायचो, मला काम करायचं आहे. मी म्हणायचो का तुम्ही नुसतं काम असल्यावर आम्हाला बोलवता आणि फिल्ममध्ये काम देत नाही, काय नाही, असं उगं काय पण म्हणायचो आम्ही. मला वाटतं 1-12 वाजता थंडीचे दिवस होते, शेकोटी करत बसलेलो. दादा म्हणले अण्णाला काय तुझं आवडलं नाही तर बघू पुढच्या वेळेस काय असेल तर. मग मी काय बोललो नाही दादाला, गेलो घरी आपलं रडलो बिडलो. सकाळी उठलो, परत म्हणलं दादा मला काय माहीत नाही, मला आज एकदा ऑडिशन द्यायचे. परत एकदा दादांना सांगितलं, दादा म्हणले ठीक आहे आपण ऑडिशन करू आणि पाठवू म्हणले. पण त्यानं जे ऑडिशन पाठवलं होतं ते खूप इंटरेस्टिंग होतं. त्यानं खूपच म्हणजे खूप छान केलं होतं. जो सीन मी खरं तर दुसऱ्यांना करायला सांगत होतो तो त्यानं ते बघून केलेला होता. आणि मला आजही खरं तर साले आवडतो, अरबाज आवडतो की तो खूप सटल ॲक्टर आहे आणि तो खूप चांगलं करतो. सगळ्यात सटल आणि छान ॲक्टिंग त्यानेच केली. अवघडेला कॅप्टनला का तू? कॅप्टनला पाणी बिणी पिऊ देशील का नाही? मग त्याचं कॅरेक्टर पण तसं होतं की जे असं नाही का की तुम्हाला पटकन नाही आवडणार. सल्याने त्यातच ते चुणूक दाखवली होती. मग सल्याला मी बोलून घेतलं आणि तोही मला दिवस आठवतोय की मला तो पहिल्यांदा जेव्हा पुण्यात भेटायला आला, त्याला वाटतच नव्हतं की अण्णा मला इकडं पुण्याला बोलवलं. मी त्याला बोलवलं आणि आलो. सकाळी स्टेशनला उतरलो,
खाल्लं, आलो घरी आणि अण्णाला भेटलो आहे असं चक्कर येऊन पडलो. कळलंच नाही मला काय झालंय नेमकं. तर तो मला कळलं नाही की त्याला चक्कर आली. म्हणजे मला हे चक्कर आली वाटतं मला. आणि मग त्याच्याकडे बघितल्यानंतर मग लक्षात आलं की त्याचे एकदम डोळे पांढरे झालेत. आणि मला खरं तर हसायला यायला लागलं की हा नाटक तर करत नाही ना म्हणलं हा चक्कर यायचं. तर म्हणलं नाही, मला काही कळलंच नाही काय झालं. कदाचित त्याला इतका तो आनंद झाला असेल की तो एकदम त्यानं सरेंडरच करून टाकलं होतं. तिथून पुढं साल्याचं पण भरपूर म्हणजे त्यानं पण खूप कष्ट घेतला. तुला पण घेतलंय साल्याचं कर. आणि मागं लागला म्हणून नाही तर ॲक्टिंग चांगली केली म्हणून अरबाजची निवड सल्या या पात्रासाठी करण्यात आली. सोबतच नागराजनं सगळ्यांना पाय जमिनीवर ठेवण्याचा सल्ला सुद्धा दिला. पिक्चर तर ठीक आहे, तानाजी कसा आहे तूच परत मृत्यूपती का नाही सांगतो. लगेच पिक्चर मिळेल मुंबईत गेला आणि राज खन्नाचा बंगला बाजून हात केला करून असं होत नाही. कळलं, काम पण करायचं. आज या ठिकाणी राजकीय अचानक एक दिवस फोन आला आणि माझ्याकडे नंबर नव्हता. हॅलो हॅलो कोण बोलतोय? नागराज मंजुळे बोलतो. मी टणकन उडलोच. म्हणजे मला 3-4 वर्षानंतर मला डायरेक्ट फोन येतोय मला. नागराज म्हटलं हां बोला नागराजजी. बरं या म्हटले घरी. मी म्हटलं कुठं आहे घर? त्यांनी मला ॲड्रेस सांगितला. मी 10व्या मिनिटाला तिथं होतो. तर त्यांनी सांगितलं की आपण सैराट नावाची फिल्म करतो आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही तात्यासाहेब पाटलाचा रोल करावा अशी माझी इच्छा. म्हणजे मी तर वेडा झालो की म्हणजे ज्या माणसाबरोबर काम करण्यासाठी पूर्ण इंडस्ट्री पागल झाली आहे, तो माणूस मला स्वतःहून फोन करतो आहे, मला स्वतःहून बोलवतो आहे आणि सांगतो आहे की यातला इतका महत्त्वाचा रोल तू करतो आहेस. तर त्यांनी नरेट केलेलं समोर स्क्रीनवर लावलं, दरवाजा बंद, लाईट बंद आणि मी एकटा संपूर्ण सैराट त्यांच्या तोंडून म्हणजे तो अनुभवत होतो. बोलण्याची मनस्थितीच नाही. म्हणजे मी लगेच असं बाहेर निघून जावंसं वाटत होतं मला. आणि स्पेशल नागराज टच जो आहे शेवटचा त्या बाळाच्या याने घेतल्यामुळं तर म्हणजे खरं तर मी आता असं बोलण्याच्या ह्याच्यातच नाही. फॅन्ड्रीच्या दरम्यान माझी एक गोष्ट लक्षात आली होती की यांना काय पाहिजे, यांना काय हवं आहे. सटल पाहिजे, किती सहज बोलल्यासारखं पाहिजे. त्यामुळं मला अगोदर डायलॉग मिळाले होते. मी पूर्ण तयारी करून गेलो होतो की मी आता इतकं सटल बोलणार, इतकं सटल करणार की त्यांना पण लक्षात आलं पाहिजे. ते म्हणले पाहिजे वा चांगलं केलंस. चांगलं होतं काय अजून आता कसं करते आज या ठिकाणी हे राजकीय व्यासपीठ नाही जेव्हा जाणीव आहे. ओके अच्छा तसं करू. पण तो माणूस म्हणजे इतकं केलं तरी खूप चांगलं केलं, मस्त खूप छान केलं. पण ते असं पाहिजे म्हणून ते जे करून दाखवायचे ना मला वाटायचं बोरिया बिस्तारा गुंडाळावा, आपला कडा कारखान्यावर जावा, वडील वॉचमॅन होते तिथं आहे का एखादी जागा बघावी, तिथं कामाला लागावं. म्हणजे ऍक्टर नाहीतच येत आपण. म्हणजे इतकं मी तरी पण दुसऱ्या दिवशी प्रयत्न करायचो. आज या ठिकाणी हे राजकीय व्यासपीठ नाही त्याची आम्हाला जाणीव. पण या ठिकाणी आपल्या वाघमोडे सरांनी जो उल्लेख केला म्हणजे ज्या सदिच्छा दिल्या त्या सदिच्छांची गरज आम्हाला नसून आमच्या विरोधकांना आहे. माझा जर सैराटमध्ये अभिनय चांगला झाला असेल तर माझ्यातल्या अभिनेत्याला जेवढे मार्क असतील त्याच्यापेक्षा काही पटीने जास्त मार्क त्यांच्या डिरेक्शनला आहेत, त्यांच्या सांगण्याला आहेत. त्यांनी जे करून दाखवलं, जे बोलून दाखवलं त्याला सगळ्यात जास्त मार्क आहेत. तुम्ही 4 जण आहेत ना, सूरजचा समजा काही विषयच ना, तुम्ही 4 जण बाकीचे जे 4 आहेत नवीन, तुम्ही तो लाईफ आहे बॉस. त्यात नागराज टच आहे तुमच्या डोक्यावर. म्हणजे काय समजू. ऑडिशन, सिलेक्शन अशा चालण्या पार झाल्या असल्या तरी खरी कसोटी लागणार होती ती यापुढे. रिंकू, आकाश, तानाजी, अरबाज ह्यांची निवड ही पात्र म्हणून शोभून दिसतील या नागराजच्या एका विजनमुळे झाली होती. पण खऱ्या अर्थानं त्यांचं अभिनय शिकणं अजून बाकी होतं. मी कास्टिंग करताना म्हणजे असा विचार कधी करत नाही की हे किती भारी ॲक्टर आहेत. हे मी माझ्या पात्रांना साजेसा चेहरा बघतो, आवाज बघतो. म्हणजे कॅरेक्टरिस्टिक जे आहेत समोर दिसणारे, जे आपण म्हणतो ना की दृश्य जे स्वरूप आहे आणि आवाजातून जे काही कळू शकतं, मी त्याला खूप महत्त्व देतो. थोडक्यात नागराज या मातीतून सुंदर शिल्प घडवणार होता. शूटिंगच्या 2 महिन्याआधीच या सगळ्यांना नागराजनं घरी राहायला बोलावलं. ते म्हटलं आता इथंच हिला राहायलाच पाठवा इथं. मग तेव्हा एकदम भारी वाटलं की पुण्यात राहायला जायचं. पहिल्यांदा आईपासून म्हणजे दूर राहतो. मग नागराजांनी सांगितलं की काय काळजी करू नका, आम्ही आहे. पप्पा म्हटले काय काळजी करायचं कारण नाही, आपलीच माणसं आहेत सगळी. त्याच्यामुळे पप्पा एकदम बिनधास्त मला सोडून निघाले.
पुन्हा मम्मीची आठवण यायला लागले, पप्पांची आठवण यायला लागले. मग मी रडत बसले. पुन्हा पीडिता आली. पुन्हा ती म्हणली, पप्पांची आठवण येते का? म्हटलं हां. मग तिने अशी एकदम घट्ट मिठी मारली. तेव्हा एक मला इतकं भारी वाटलेलं की असं कोणीतरी आहे बाबा, की आपलं काय म्हणजे मम्मी पप्पा सोडूनही आपल्याला खूप चांगली माणसं मिळाली तिथं, असं त्यावेळेस वाटायचं. नागराजचं स्वतःचं घर हीच त्याच्या पात्रांच्या अभिनयाची कार्यशाळा असते. तुम्ही असं म्हणता गेलं की तुलाच आता फटकन बोलली काय होईल आणि मी म्हणतो मी सांगितलं मला हे जास्त झालं त्याला पण कमी नाही पडलं आणि मी आलं नाही. आता तुला आलं जरा तू दचकतोय ना विसरलो नाही विसरलो तरी काही बोलाय. ही नागराजची फॅन्ड्रीपासूनची स्टाईल. जब्या पिऱ्या किंवा परशा सल्या बाळ्या यांच्यातील उत्तम केमिस्ट्री मागचं हेच खरं कारण. कुठलेही म्हणजे ॲक्टर म्हणून कोणी जर उमेदवारी करत असेल तर काही एक शिक्षण घेतलेलं असतं, काही वर्ष नाही का झटून कष्ट करून ते अभिनयात उतरले असतात. पण मला वाटतं मी ना माझ्या ॲक्टरसोबत अपघात घडवतो तर अचानक ते एक छान काम करत असतं, अचानक फॅन्ड्रीत काम करतोय, अचानक सायलंटमध्ये काम करतोय. हे चांगलंही वाटतं पण मला ह्याची भीती वाटते आणि सहज मिळालेली गोष्ट तितक्या सहज स्पॉइल होऊ शकते आणि त्याचं महत्त्व त्या लोकांना कदाचित जाणवत नाही. म्हणून आम्ही टीम म्हणून त्याची खूप काळजी करतो की तुम्हाला हे सहज जरी मिळालेलं असलं तरी हे खूप कष्टपूर्वक तुम्हाला टिकवायला लागणार आहे आणि हे सहज तुमचं म्हणजे नाही का कास्टिंग झालं असलं तरी त्या पात्रापर्यंत पोचायला खूप कष्टानं तुम्हाला तिथपर्यंत जायला लागणार आहे, त्यासाठी एक प्रयत्न करायला लागणार आहेत. म्हणून मला बऱ्याच वाटतं की कोणाच्या डोक्यात हवा जाऊ नये. सोमा आणि सूरज दोघंही जरा वयानं लहान होते फॅन्ड्रीच्या काळात, तर ते मला तो अनुभव होता की ते दम द्यायचे नाही का, तर आगाऊपणे बोलायचे, तर मी त्यांना परत खूप कष्टपूर्वक त्यांना खूप रागवून त्या ह्याच्यावर आणलं. मात्र त्या अनुभवानं मी सैराटमध्ये आम्ही सगळ्यांना सतत पहिल्या दिवसापासून जाणीव करून देत होतो की तुम्ही फिल्ममध्ये काम करताय पण आपण फिल्म नाही का स्टार नाही आहोत आणि आपण इथं जे आलो आहे तिथं खूप कष्टानं लोक येतात, तुम्ही सहज आलाय पण हे कष्टानं टिकवायला पाहिजे आणि डोक्यात हवा नाही जायला पाहिजे, फिल्मी विचार नाही करायला पाहिजे, उगीच लार्जर दॅन लाईफ हिरोसारखं आपण नाही करायला पाहिजे. म्हणून आम्ही घरात त्यांना सोबत ठेवण्याचा माझा तोच विचार असतो की आपल्यासोबत राहावं, साधी कामं करावेत. म्हणजे चहा करण्यापासून, झाडू मारण्यापासून, अगदी कांदा भाजीची तयारी करण्यापासून एक काय सहानुभावानं आणि सहचार्याने जगण्याचा आणि काम वाटून घेण्याचा, साधी कामं करण्याचा हा घाट आम्ही दरवेळेस घालायचो. त्यातून मला वाटतं की या सगळ्यांचं खूप छान बॉन्डिंग झालं. त्यांना जबाबदारीची जाणीव कळायची. डिरेक्टर आणि ॲक्टर हे सगळ्यात महत्त्वाचं प्रकरण होऊन बसतं शूटिंगमध्ये, त्यामुळे त्याची काळजी घेतात हे त्यांना जाणीव करून द्यायची होती. नाही तर आपली काळजी घेतात म्हणजे आपण कोणीतरी थोर आहोत असं त्यांना वाटायला नको, यासाठी खूप कष्ट घ्यायची आम्हाला गरज पडली. त्यांना सतत काय म्हणता येईल गाईड करत राहणं, मार्गदर्शन करत राहणं, ही सगळ्या म्हणजे टीमचं आमचं काम होतं. यावेळी नागराजच्या घरामध्ये आर्ची, परशा, सल्या, बाळ्या आणि फिल्मचा इतर क्रू अशी जवळजवळ 20 माणसं राहत होती. त्यात अभिनयाची कार्यशाळा, हसणं, खिदळणं, रडणं, ओरडणं, रात्री अपरात्रीच्या मीटिंग्स यामुळं सोसायटीच्या कधी तक्रारी यायच्या तर कधी सोसायटीच्या माणसांनी समजून घेतलं. निवड झाली तरी आपण नेमकं काय काम करणार आहोत हे समजावं म्हणून पहिल्या काही दिवसातच सगळ्यांना सैराटची पटकथा ऐकवली. तीन विभाग जायसारखं होते. पहिल्यांदा हास्य, मजा, कॉमेडी, मध्ये जरा इमोशनल आणि शेवट पाक रडाई जागा. रडू काही शेवटी